हाय फ्रेंड्स, अचानक बदलत्या वातावरणामुळे लहान बाळांमध्ये सर्दी आणि खोकल्याची लक्षणे लगेच जाणवू लागतात. त्यासाठी एक सिंपल अशी होम रेमेडी तयार केली आहे. यासाठी मी घेतले मोहरीचे तेल, लसूण आणि ओवा. तेल गॅसवर गरम करायला ठेवून त्यामध्ये ओवा आणि लसूण गोल्डन कलर येईपर्यंत गरम करा आणि गाळणीच्या मदतीने गाळून घ्या. तेल थंड झाल्यावर बाळाच्या छातीला आणि पायाला मसाज करा.